आज आपण महाराष्ट्रातील शेजारील राज्यांविषयी माहिती घेणार आहोत. तसेच या शेजारच्या राज्यांना महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या आहेत, तसेच किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत यांची पण माहिती घेणार आहोत. आपले नॉलेज सतत वाढवत राहण्यासाठी जनरल नॉलेज या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. ग्रो युअर नॉलेज अँड इन्व्हेस्ट युअर टाईम इन जनरल नॉलेज. प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब आवर चॅनल आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात महाराष्ट्र राज्याला लागून असलेल्या राज्यांची सीमा. पण त्याआधी आपण थोडक्यात महाराष्ट्र राज्याविषयी माहिती घेऊयात. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी 800 किलोमीटर आहे. महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी 720 किलोमीटर आहे. भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थान, मध्य प्रदेश यानंतर महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्राचे शेजारी राज्य पाहण्याआधी आपण महाराष्ट्राला लागून असलेल्या म्हणजेच नैसर्गिक सीमा तयार झालेल्या आहेत काही पर्वतरांगा किंवा टेकड्यांनी मिळून त्याची माहिती घेऊयात. वायव्य भागात सातमाळा डोंगर रांगा, गाळणा टेकड्या व सातपुडा पर्वतरांगेतील अक्राणी टेकड्या या आहेत. उत्तर भागात सातपुडा पर्वतरांगा व त्याच्या पूर्वेस गायवेलगड टेकड्या यांनी नैसर्गिक सीमा तयार केली आहे. ईशान्य भागात दरकेसा टेकड्या आहेत, तर पूर्व भागात चिरोली टेकड्या व भामरागड डोंगर रांगा आहेत. दक्षिण भागात पठारावरील हिरण्यकेशी नदी आणि कोकणातील तेळेखोल नदी यांचा समावेश होतो. तर पश्चिम भागात अरबी समुद्राचा किनारा आपल्या राज्याला लागलेला आहे. इथे आपण पाहू शकतो. वायव्य भागात सातमाळा डोंगर रांगा ह्या इथे आहेत. तर उत्तर भागात म्हणजे मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवरती इथे सातपुडा पर्वतरांगा व त्याच्या पूर्वेस इकडे गाविलगड टेकड्या आहेत. ईशान्य भागात म्हणजे गोंदिया व गडचिरोली या जिल्ह्यांना चिरोली टेकड्या व भामरागड डोंगर रांगा आहेत. तर दक्षिण भागात इकडे पठारावर हिरण्यकेशी नदी व इकडे कोकणात तेळेखोल नदी यांनी नैसर्गिक सीमा तयार केल्या आहेत. आणि हा आपल्याला 720 किलोमीटरचा अरबी समुद्राचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. आता आपण पाहूयात महाराष्ट्राच्या सरहदी म्हणजेच आपल्या राज्याला लागून असलेले राज्य. वायव्य भागात गुजरात व दादरा व नगर हवेली संघराज्य क्षेत्र यांचा समावेश होतो. हे पहा इथे हे वायव्य भागात, या वायव्य भागात गुजरात व दादरा नगर हवेली हे इथे पालघर जिल्ह्याला लागून आहे. दादरा व नगर हवेली संघराज्य क्षेत्र आणि गुजरात राज्य इकडे ठाणे, पालघर, नाशिक, धुळे व नंदुरबार या जिल्ह्यांना गुजरातची सीमा लागलेली आहे. त्यानंतर उत्तर भागात मध्य प्रदेश राज्य येते. मध्य प्रदेश राज्याला नंदुरबार हे इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा व गोंदिया या 8 जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. त्यानंतर पूर्व भागात छत्तीसगड राज्याला गोंदिया व गडचिरोली या 2 जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. हे इकडे पूर्वेस गोंदिया व गडचिरोली. त्यानंतर आग्नेय भागात तेलंगण राज्याची सीमा आपल्याला लागलेली आहे. हे इथे आपण पाहू शकतो. हे आग्नेय भाग तेलंगण राज्याची सीमा आहे. इथे गडचिरोली, हे पहा गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड ही अशी पूर्ण इथे नांदेडपर्यंत गडचिरोलीपासून. त्यानंतर दक्षिण भागात कर्नाटक राज्याची सीमा लागलेली आहे. हे इकडे कर्नाटक राज्य आहे. हे पाहू शकतो आपण इथे सिंधुदुर्गपर्यंत सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, उस्मानाबाद, लातूर, नांदेड या 7 जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक या राज्याला लागलेल्या आहेत. आणि दक्षिण भागात गोवा हे सिंधुदुर्ग राज्याला लागलेले आहे. गोवाची सीमा ही फक्त एकाच जिल्ह्याला लागलेली आहे. हे पाहू शकतो आपण इथे आहे गोवा. गोवा राज्याची सीमा ही फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागलेली आहे.
तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा.